आजही माझ्याकडे हाताची शेवई आहे, पण त्याचा आपल्याला शेवेचा उपमा करायचा आहे. अतिशय पौष्टिक आणि उत्कृष्ट असावा. या नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत. आणि शेवई सगळ्यांना माहिती आहे. शेवई म्हणजे ज्याची खीर बनवतात. आणि ही शेवई साधारणपणे पूर्वी सगळ्या हातावर बनवायचे, पण आता मशीनच्या येतात. पण मशीनच्या तेवढी मजा येत नाही. आणि हातावरची शेवई म्हटलं की मला आपलं जळगाव, खानदेश, नंदुरबार हा सगळा भाग आठवतो. कारण इथे अजूनही गहू ओलवून प्रोसेस करून घरच्या घरी मग त्याची शेवई घरी बनवतात. आणि अगदी घराघरामध्ये शेवई बनवण्याचा कार्यक्रम चालतो. आणि आपल्याला काय करायचं की शेवई जी असते ती बारीक करून घ्यायची. किंवा कित्येक वेळा असं होतं की शेवई वापरता वापरता शेवटी चुरा होतो, त्याचा सुद्धा हा उपमा होतो. थोडं पाणी आपण तापत ठेवू. साधारण अशी आपण बारीक करून घेऊ आणि हिला भाजून घेऊ. मंद आचेवर हिला भाजून घेऊ. भाजताना हिला तेल तूप असं काही आपण घातलेलं नाहीये. खमंग असा सुवास येतो. आणि नंतर ते फक्त असं हातात पकडायचं की पकडता येत नाही, एवढं गरम होतं. त्याला आपण पसरून देऊ. मोहरी, उडदाची डाळ, लसूण, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, गाजर, लाल मिरची, हिंग, हे व्यवस्थित परतल्यावर यामध्ये आपल्याला घालायचे थोडी साखर, मीठ. मीठ घालताना लक्षात ठेवा की शेवईमध्ये थोडंसं मीठ असतं. लिंबाचा रस आणि भाजलेली शेवई. आणि आता शेवई बरोबर या सगळ्या भाज्या ज्या आहेत, गाजर वगैरे आपण जे काय केलं ते सगळं एकत्र भाजून घ्यायचं. आणि नंतर आता वेळ आहे गरम पाण्याची. तर आता गरम पाणी किती घालायचं, तर यामध्ये गंमत कशी असते की तुम्ही कांदा भाजताना त्यामध्ये किती वॉटर कंटेंट्स आहेत, गाजरात किती वॉटर कंटेंट्स आहेत ते बघून तुम्हाला पाणी घालायचं आहे. कारण खूप असं पाणी लागणार नाही याला. तरी 1 वाटी जर शेवई आपण घेतली तर 1 अर्धा वाटी पाणी यात घालू. एक 4-5 मिनटं झाकून ठेवूयाला आपण. किसलेलं आलं. आणि हे किसलेलं आलं जे असतं हे वरून घालण्यामध्ये वेगळी मजा असते आणि ती चव घेतल्याशिवाय लक्षात येणार नाही. व्यवस्थित झालाय.
तर अशा पद्धतीने आपण उपमा तयार केला, याची शेवयाची खीर सुद्धा तयार होते. आणि आत्ता हा उपमा मी साधा पांढरा केला, पण तुम्ही हळद वगैरे घालून थोडं अजून स्पायसी सुद्धा करू शकता. चवी वेगवेगळ्या आहेत, पण करा नक्की आणि पाहत राहा मास्टर रेसिपीज. नमस्कार. तर ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे. आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा.